श्री सुषेणाचार्य स्वामी मठ हातुर्ली या मठात आज पद्मनाभाचार्य स्वामी महाराजांचा रथसप्तमीचा महोत्सव आपण सगळेजण संपन्न करीत आहोत। आज मोठ्या प्रमाणामध्ये लोक जी आहेत ती पद्मनाभ स्वामी महाराजांना श्रद्धा समर्पित करण्यासाठी मठात आलेले आहेत। हा मठ ज्या काळापासून सुरू झाला तो गुरु शिष्य परंपरेने युक्त अशा प्रकारचा हा मठ आहे। या मठात गोव्यातलेच नव्हे तर महाराष्ट्र, कर्नाटका या सगळे लोक जे आहेत ते या पुण्यतिथी महोत्सवासाठी दरवर्षी येत असतात। यंदा विशेष हे आहे की आपल्या गोव्यातल्या ज्या पौरोहित्य करणाऱ्या कन्या आहेत त्यांच्याद्वारे विश्वशांतीचा यज्ञ आज या ठिकाणी संपन्न झाला। मोठं कौतुक आहे या छोट्या मुलांचं की अगदी छोट्या वयामध्ये त्यांनी हे पौरोहित्य शिकून घेतलं आणि मला आदर वाटला की या मुलींनी ते सगळं करून दाखवलं। त्याचप्रमाणे आज गावामध्ये पालखीचा कार्यक्रम राहतो। पद्मनाभ स्वामी महाराजांची पालखी गावात जाणार हातुर्लीमध्ये आणि सगळी गावातली लोक जी आहेत ती या पालखीला पूजित असतात, समर्पित असतात। आज संध्याकाळच्या सत्रामध्ये गोमंतकाची गौरवगाथा या विषयावरतीही व्याख्यान होणार आहे। तर असे विविध अशा प्रकारचे कार्यक्रम जे आहेत ते या मठात होत आलेले आहेत। एकेकाळी मनोहरबुवा शिरगावकर, नाना शिरगावकर, त्यानंतर सोमनाथचारी, त्यानंतर वामन पिळगावकर अशा दिग्गज गोमंतकीय कलाकारांनी इथे सेवा समर्पित केलेली आहे भजनाची। आमच्या परंपरेतले जे सदानंदाचार्य स्वामी महाराज आहेत ज्यांच्यानी हा मठ स्थापित केला ते अष्टपैलू व्यक्तिमत्व जे गायक होते, वादक होते, त्यांना संगीताचा प्रचंड मोठा अनुभव होता। तर त्यांच्या समोर ही लोक जे आहेत ते येऊन त्या काही गायची। आजही मोठे मोठे लोक जे आहेत ते इथे सेवा करतात। तर अशा प्रकारे हा पद्मनाभ स्वामी महाराजांचा जो उत्सव आहे तो लोक येऊन इथे साजरा करत असतात। आज सदानंद शेठ तानावडे, त्यानंतर प्रेमेंद्र शेठ यांच्या उपस्थितीमध्ये गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवलचं बॅनरचं उद्घाटन झालं आणि त्यांच्याच उपस्थितीत सगळ्या महिलांनी गोवा स्पिरिच्युअल फेस्टिवलला यश लाभावं म्हणून दत्त महाराजांकडे श्रीफळ अर्पण केला। त्याचप्रमाणे आज रथसप्तमी असल्यामुळे इथे दरवर्षीप्रमाणे सूर्यनारायणाला सूर्यनमस्कार समर्पित करण्याची पद्धत सर्वत्र चालू असते। तर या मठामध्ये सूर्यनारायणाला सूर्यनमस्कार करण्याची पद्धत याही वेळी सुरू झाली। त्याही कार्यक्रमात आदरणीय खासदार तानावडे आणि आमदार प्रेमेंद्र शेठ उपस्थित होते आणि छान प्रकारे त्या सर्वांनी उपस्थिती लावून गावाचे सरपंच, मयेचे सरपंच, नार्वेचे सरपंच हे सगळे लोकांच्या उपस्थितीत हा सूर्य नमस्कार समर्पण सोहळा संपन्न झाला आणि हा कार्यक्रम जो आहे तो पहाटे 4-5 वाजेपर्यंत चालणारा आहे। त्यामुळे गोमंतकीयांनो असंच तुमचं प्रेम जे आहे ते देव, देश आणि धर्मावरती ठेवा। देव बरे करू।